कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सिंधुदुर्गच्या कणकवलीमधील ओसरगाव टोल नाक्यावर टोल वसुलीसाठीची निविदा तिसऱ्यांदा मंजूर झाली आहे. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणकडून झालेल्या कार्यवाहीनुसार ओसरगाव टोल वसुलीसाठी कंपनी निश्चित झाली असून 1 जूनपासून टोल वसुलीची वर्क ऑर्डर मिळाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय पक्षांचा या टोल वसुलीला विरोध असून पुन्हा एकदा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश भुजडे. जुईली टोल 1 जून पासून सुरू होणार आहे. कणकवली येथील ओसरगाव टोल नाका हा 1 जून पासून सुरू होणार आहे अशी माहिती हाती येत आहे सूत्रांकडून. सध्याच्या परिस्थिती पाहिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या टोलला वाहनधारकांनी प्रचंड विरोध केला होता. सर्वच राजकीय पक्ष देखील या आंदोलनात उतरले होते. कारण या टोल जो घेणार आहेत त्याच्या दृष्टिकोनातून ज्या सुखसोयी उपलब्ध हव्या आहेत महामार्गावर त्या उपलब्ध नसतात. त्यामुळे हे सर्वच प्रवासी तीव्र नाराजी व्यक्त करतात, आंदोलनात उतरले होते. त्यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत आपल्याला या हायवे महामार्गावरच्या ज्या स्ट्रीट लाईट असेल, खड्डे असतील, साईड पट्टे असतील, दिशादर्शक फलक असतील, तशाच पद्धतीने सर्व्हिस रोड असतील, हे सर्व मार्गी लागत नाही तोपर्यंत टोल सुरू करू नये. तशाच पद्धतीने टोलवरील जे स्वच्छतागृह असेल की शौचालय असेल हे उपलब्ध नाही आहे. तसेच टोल संपादन केलेली जागा आहे त्या मालकांना जागेचे पैसे दिले नाही आहेत, ह्या देखील एक प्रामुख्याने प्रश्न उपस्थित आहे. त्यामुळे जो जागा मालक आहे त्यांनी देखील याला विरोध केला होता आणि सर्वच राजकीय पक्ष म्हणजे ते शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या सगळ्याच पक्षांनी या टोलला विरोध केला होता. त्यामुळे आता जर समजा 1 जून पासून हा जर टोल सुरू झाला तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येईल असं वाटत आहे. तशाच पद्धतीने सामाजिक कार्यकर्ते हे देखील, व्यापारी संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील या टोलला विरोध केला होता आणि त्यांनी निवेदन देखील दिलं होतं आणि तशा पद्धतीने एक समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. त्यांच्या माध्यमातून ह्या टोलला विरोध झालेला आहे आणि ह्या संबंधी ते पाठपुरावा देखील करत आहे. टोल कृती समिती त्यांनी बनवलेली आहे. त्यामुळे जर टोल सुरू होत असेल तर पूर्णतः सर्वच जण आता हे आंदोलनात उतरतील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या गाड्या आहेत MH07 असतील किंवा सिंधुदुर्गच्या पासिंग गाड्या आहेत त्यांना टोल माफी मिळावी, हा एक प्रामुख्याने या कृती समितीची मागणी आहे. त्यामुळे पुढील दृष्टिकोनात जर टोल सुरू झाला तर संघर्ष करावा लागणार आणि हे सर्वच जण या संघर्षात उतरणार आहेत एवढं मात्र निश्चित. जुईली, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.